आविदादा, मगाशी तुम्ही संवादांमधल्या पॉझेसनी कॅरेक्टर कसं वेगळं निर्माण करू शकतो एक उदाहरण देऊन सांगितलं. तसंच लिखित स्वरूपातले जे संवाद असतात त्यातला आशय, कंटेंट आणि भाव पोचवण्यासाठी तुम्ही त्याच्यावरती काम कसं करता, अभ्यास कसा करता? मुळात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकदा तुम्हाला तुमचं कॅरेक्टरचा तुमचा अभ्यास झाला की तुमचं बोलायचं नसतंच, तुम्हाला लेखकाने लिहिलं आहे तेच बोलायचं आहे, बरोबर. मग त्या व्यक्तिरेखेनुसार जसं मगाशी म्हटलं की त्याचं पॉझेस वर्किंग काय असेल ते सगळं समजून घेऊन, पण आता ते पॉझेस नुसते पॉझेससाठी म्हणून असता कामा नाहीत, तर ते अर्थानुरूप त्याची विभागणी केली गेली पाहिजे बेसिकली. आणि मला असं म्हणायचं आहे की त्याचा फील एक्झॅक्टली लेखकाने लिहिताना काय घेतला असेल. काही काळाला असं खूप गल्लत होते, काही काळाला होतं असं की लेखक म्हणतो की अरे मला इतक्या ॲग्रेशनमध्ये ते बोलायचं नाही आहे बेसिकली, म्हणजे म्हणायचं नाही आहे, बरोबर ना. खूप सिद्धहस्त लेखक जे आहेत ना ते ते कॅरेक्टर बोलून लिहितात, म्हणजे मयेकरांना तशी सवय होती किंवा खूप खूप सारे कानेटकरांचं जर तू पाहिलंस तर त्यांचं एक कॅरेक्टर, दळवींचं, जयवंत दळवींची कॅरेक्टर्स बघितले तर यांचं एक कॅरेक्टर दुसऱ्या कॅरेक्टरसारखंच संवाद त्याचे असतीलच असं नाही. ती नंतर एक आली ट्रेंड की ज्यांना ती कला अवगत नाही आहे, तर ही लेखक मंडळी, मला असं वाटतं ते कदाचित पुलंची तू हे घे, तर ती लेखक मंडळी ना त्यांचे संवाद लिहिताना मे बी ते बोलत असतील. आणि धोंडू असं म्हणाला, धोंडू बाबा काय करताय, आरा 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 आरा, हे ते बोलत असतील म्हणून ते त्या पद्धतीने लिहितात. नाहीतर धोंडू असं म्हणाला बाबा काय करताय, एवढंच लिहिलेलं असतं. हे गावरान हेलकाव्यात असं म्हणावे असं वगैरे काहीतरी असेल. पण मला असं वाटतं की ही लेखक मंडळी तर ते जे आहे ते काय म्हणायचं आहे लेखकाला आणि कशा पद्धतीने म्हणायचं आहे हे एकदा पहिल्यांदाच वरवर समजून घ्यायचं आहे. काय म्हणायचं हे समजून घेतलं, कसं म्हणायचं हे नंतर येणार आहे, बरोबर. काय म्हणायचं आहे त्याचा अर्थ काय हा मला डोक्यात आला आणि मी तो कशासाठी म्हणणार आहे की याने मला असं बोललं आहे म्हणून त्याच्यावरती उत्तर म्हणून ते म्हणतो आहे की मीच माझं म्हणतो आहे आणि त्याच्यावरती तो आता पुढे काहीतरी बोलणार आहे. हा सगळा प्रकार एकदा समजून घेतलात की तो संवाद मला कळला, लेखकाला काय म्हणायचं ते मला कळलं, दिग्दर्शक मला सांगतोय की तू असं म्हटल्यानंतर हा असं म्हणणार आहे, तर तू असं म्हटलंस तर हा म्हणू शकणार नाही, अच्छा ह्याच्यासाठी पण मला तसं म्हणायचं आहे, ओके. असे अनेक एलिमेंट्स डोक्यात घेऊन तो एक संवाद मी आता कसं म्हणायचं हे ठरतं. आणि मग मला असं वाटतं की तुम्ही कॅरेक्टर करताय तो तुमचा करा. म्हणजे मी जर अविनाश नारकर जर एक दादासाहेब नावाचा कॅरेक्टर करतोय तर तो आता दादासाहेबांचा व्हायला पाहिजे, म्हणजे आधी तो माझा व्हायला पाहिजे कारण मी दादासाहेब करतोय. मग माझा झाल्यानंतर आता दादासाहेबांनी तो कसा म्हणावा हे माझं आता ठरलेलं आहे. मग तो दादासाहेब तो संवाद म्हणणार आहेत. हे ज्यावेळेला होतं, म्हणजे उदाहरणार्थ मी आता जसं सोयरे सकळ मधलं उदाहरण द्यायचं झालं तर तिकडे काय असं समीरजींनी लिहिलेलं नव्हतं की आज लागली बरं का विनायकाचे नाव सातबाऱ्यावर, पुढच्या नवरात्रीपासून घरचे धान्य सुरू होईल. हा संवाद होता. लागले बरं का विनायकाचे नाव सातबाऱ्यावर. आता बघ ही समीर कुलकर्णींची स्टाईल आहे. आता त्यांनी काय लिहिलं असतं, स्ट्रेट जर लिहायचं असतं तर विनायकाचे नाव लागले बरं का सातबाऱ्यावर, विनायकाचे नाव लागले सातबाऱ्यावर बरं का. किती वेगवेगळ्या पद्धतीने लिहून होऊ शकतं की नाही हे. पुढच्या नवरात्रीपासून घरचे धान्य सुरू होईल. आता लिहिलंय त्यांनी काय की लागले बरं का विनायकाचे नाव सातबाऱ्यावर, पुढच्या नवरात्रीपासून घरचे धान्य सुरू होईल. आता मी ज्यावेळेला दादासाहेब क्षीरसागर करायचं आहे त्यावेळेला मी हा येऊन बसलो आहे माझ्या ह्याच्यामध्ये बसलो आणि माझी काम करत बसलो आहे. बायको आली, खूप छान सुंदर बायको आहे माझी. हे प्रेक्षकांना पण दिसतं आहे व्हिज्युअली. चित्र खूप वाड्यातलं आहे, फेटा घातलेला आहे आणि खूप छान असा मस्त हा. तिने आणून पाण्याचा ग्लास ठेवला आणि माझं लक्ष गेलं, बघितलं
लागले बरं. आता त्याच्यात बायकोला सांगायचं आहे तुम्ही इतके दिवस, हा इतका सगळा येतो आपोआप अर्थ, की ही गेले कित्येक दिवस कुरकुर कुरकुर करत होती आहो ते विनायकाचं नाव. हे काय सांगितलं आहे का कोणी? नाही. पण तुमच्या केवळ एका जेस्चरने किंवा ह्याने तुम्हाला ते सगळा, हिने गेले कित्येक वेळेला आठवण केली असेल तुम्ही कोर्टात जाताना, आणि तुम्ही नेहमी विसरता ते विनायकाचं नाव एकदा लावा, हे इतकं सगळं बघितलं. लागले बरं का नाव विनायकाचे 7/12 पुढच्या नवरात्रीपासून घरचं धान्य सुरू होईल. हा झाला डायलॉग. हां, हे मी बोललो. आता ह्याच्यानंतर एक करतो मी. लागले बरं का नाव विनायकाचे 7/12 पुढच्या नवरात्रीपासून घरचं धान्य सुरू होईल. हां, हा जो आहे ना, हा कुठून आला हा मला नाही माहिती. मग आता हा कॅरेक्टरचा येतो. आता हे कॅरेक्टर कुठलं, हे दादासाहेब क्षीरसागर का करतायत असं, आय डोंट नो. पण मला ते खूप कम्फर्टेबल वाटलं. ओके, की पुढच्या नवरात्रीपासून घरचे धान्य सुरू होईल, याला मला जरा आणखीन पुश करायचं आहे, थोडंसं हे करायचं आहे, शिक्कामोर्तब, हां असं म्हणायचं आहे. पण ते त्या स्टाईलने नाही, तर दादासाहेबांच्या स्टाईलने म्हणायचं पुढच्या नवरात्रीपासून घरचे धान्य सुरू होईल. हां, आलं का लक्षात? आता ही माझ्या काकांना खूप सवय होती. ते बोलता बोलताना, म्हणजे गावचे अशोक नारकरचे जे वडील होते, केशव नारकर, त्यांना खूप सवय आहे. ती बोलताना मधुराणीला चहा द्या, हां, तर त्यांना प्रत्येकानंतर हां करायचं. तर मी खूप ऑब्झर्व करायचो, हे का हां म्हणतायत, तर मला उगाच का हां म्हणत असेल. नाही तर ह्यांना कदाचित मी जे म्हणतो आहे त्याचा रिमाइंडर लगेच द्यायचा असेल, परत मला सांगायला नको, विचारलं यायचं नाही, सांगायचं नाही मधुराणीला चहा द्या, हां, परत मला विचारायचं नाही. कदाचित हे असेल तर ते कुठेतरी तो त्यावेळेला झाला, तर तो मी आहे इथे जोडला. सो मला असं म्हणायचं की संवादांचा अभ्यास करताना सुद्धा तुमचा प्रत्येक संवाद हा फार महत्त्वाचा असतो. नाटकातला माझा हा संवाद नाही, ठीक आहे, नाही, माझा त्याच्यातला प्रत्येक शब्द हा लेखकाने माझी अमानत म्हणून मला दिलेला आहे. माझं त्याच्यातलं जे काम आहे ते माझं मला करायचं आहे, आणि त्याने माझी श्रीमंती वाढवायची आहे. वा, कळलं का? माझ्या व्यक्तिरेखेची श्रीमंती त्याने वाढवायची आहे. प्रेक्षकांनी माझं कॅरेक्टर बघितल्यानंतर एवढंच असेल ते, पण ते बघितल्यानंतर या क्या बात आहे असं झालंच पाहिजे. हे डोक्यात ठेवून हे मला भांडवल दिलेलं आहे. आता या भांडवलाचं मी काय करतो? संवाद हे तुमचं भांडवल आहे, लेखकाने तुमच्या हातात दिलेलं. त्यामुळे ते तुम्हाला असं खूप छान मस्तपैकी त्याचा आनंद घ्या आणि करा. सो त्याचा अभ्यास त्या पद्धतीने करून तुम्हाला ते डिलिव्हर करायचं आहे. की संवाद हे जसं लेखकांनी आपल्याला सुपूर्त केलेली आपली अमानत आहे, तसंच आपल्याकडे असलेलं आपलं भांडवल म्हणजे आवाज आणि शरीर आपलं. सो आवाजाविषयी मला विचारायचं आहे की वेगवेगळ्या भूमिकांसाठी वेगवेगळ्या आवाज तुम्ही वापरलेत किंवा आवाजाचे काही प्रयोग केलेत, तर ते आमच्या प्रेक्षकांसाठी मार्गदर्शक ठरू शकतील अशी काही उदाहरणं? मला असं म्हणायचं की प्रत्येकाकडेच तो काय म्हणूया आपण आवाजाची ती श्रीमंती असेलच असं नाही, पण तुमचा स्वर हा खूप ऐकणेबल असायला हवा. म्हणजे जसं म्हणतो आपण गाणं जसं खूप ऐकत राहावं असं आपल्याला जसं वाटतं, एखादा आवाज असतो आणि काय कळलं एखादा कणसूर पण असतं, फार काळ पण नाही आहे. तर मला असं म्हणायचं की प्रेक्षकांना असं झालं पाहिजे की अरे यार हा माणूस बोलायला लागला की नाही, की वा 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 ऐकत राहावं, असं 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 काहीतरी शोधून काढता आलं पाहिजे आपल्याला रसायन. म्हणजे उदाहरणार्थ मला असं म्हणायचं आहे की खूप कर्कश असं कॅरेक्टर असेल एखादं, समजा त्याची डिमांड असेल ती की म्हातारं कॅरेक्टर आहे आपण घेऊया, असं अगं मला असं म्हणायचं आहे, असं काहीतरी असेल, तर हे फार काळ ऐकू शकतील का प्रेक्षक? नाही ऐकू शकणार. तर मग अशा वेळेला नटाने एक काम करावं की त्याचा कुठेतरी मध्ये कधीतरी एक फील द्यायचा की या माणसाच्या आवाजाचा थोडासा प्रॉब्लेम आहे. म्हणजे उदाहरणार्थ याच्या स्वरयंत्राचाच प्रॉब्लेम आहे असं आपण एक फील दिला. समजा अगं मला काय सुरू करा तुम्ही. प्रेक्षक लगेच मानसिकता त्यांची तयार झालेली असते.
सो ती हुशारी नटाने बाळगायची असते. मुळात माझं ऐकत राहिले पाहिजेत हे डोक्यात ठेवायचं आहे पहिल्यांदा, पहिली गोष्ट. आणि जर मी ह्या पद्धतीची उगाचच काहीतरी नको ती एक्सपेरिमेंट केली तर मला जो लेखकाचा आशय आहे, लेखकाचे संवाद आहेत, ते मला प्रॉपरली आणि खूप छान पद्धतीने पोहोचवता नाही येणार. लोकांचं लक्ष डायव्हर्ट होणार तुमच्या ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टींकडे आणि मग संवादांकडनं ते जाणार दुसरीकडे. अरे का असं का बोलतोय हा याकडे, मग तुमचा संवाद त्याच्यामध्ये निघून जाणार. आणि मुळात आपल्याला जे पोचवायचं आहे, जो विचार पोचवायचा आहे, नाटक आपण कशासाठी करतो तर विचार पोहोचवण्यासाठी. तो विचारच जर तुमच्या कॅरेक्टरमध्ये आणि तुमच्या आवाजाच्या ह्या एक्सपेरिमेंटमध्ये जर पोहोचला नाही तर उपयोग नाही त्याचा. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचं भान ठेवून तुम्ही तुमचा आवाजाचा वापर केला पाहिजे. तो शेवटच्या रांगेपर्यंत पोहोचला पाहिजे हे तर निश्चित. त्यामुळे ना मला असं म्हणायचं आहे की तुम्ही तुमची ऊर्जा वाढवा, स्वर नका वाढवत. बऱ्याच वेळेला काय होतं की मी आणि तू आता इतक्या डिस्टन्सवरनं बोलतो आहे तर ते नैसर्गिक पण वाटलं पाहिजे, नॅचरल वाटलं पाहिजे. तर मधुराणी मला असं म्हणायचं आहे, मला शेवटच्या रांगेपर्यंत पोहोचवायचं आहे, तर मग हा स्वर वाढून उपयोग नाही. तर नटाने काय करायला पाहिजे हे करून उपयोगाचं नाही आहे. ओके, तर मला असं म्हणायचं आहे की ती इंटेन्सिटी तुम्ही त्याची वाढवा. की इंटेन्सिटी वाढवली की शेवटच्या प्रेक्षकापर्यंत पोहोचणार. श्वास घ्या त्याच्यासाठी, खूप मोठा श्वास घेतलात. मला असं म्हणायचं आहे की ह्याच पिचमध्ये मी बोलतो, ह्याच डिस्टन्सचं मी बोलतो, पण तो माझा आवाज तिथपर्यंत पोहोचतो. ह्या ज्या काही टेक्निक्स आहेत ना, ह्या टेक्निक्स तुम्हाला आत्मसात केल्यात की तुम्हाला ते सगळं अवगत होतं. आणि हे करायलाच हवं नटाने. म्हणजे एस्पेशली रंगभूमीवर काम करणाऱ्या नटाला या सगळ्या गोष्टींचं भान ठेवावं लागतं. म्हणजे माझा लो पिचमधला डायलॉगसुद्धा ऐकू गेला पाहिजे, पण तो हा वरच्या पट्टीत जाऊन किंद्रा वाटून उपयोग नाही. त्याच्यातली भावना लुप्त होता का म्हणे ना. खूप इमोशनल सीन आहे. मी माफी मागतो तुमची. हे जर मी ह्या पट्टीत पोचलो तर त्या शेवटच्या रांगेत बसलेल्या नटाला, प्रेक्षकाला ऐकू जाणार नाही. मी माफी मागतो तुमची. असं नका करू. तुम्ही घ्या ना, हे करा तुम्ही की ते पोचणार आहे. मग त्याच्यात तुझी जेस्चर्स आली, मग तुझ्या संवादांचं डायलॉगची विभागणी त्या पद्धतीने आली, मग कुठे इमोशन्स तुला जास्त हे करायचे ते आलं. ह्या सगळ्या गोष्टींचं भान ठेवून जर तुम्ही केलं तर तुमचा प्रत्येक संवाद एकही असं होणार नाही की ते होणार नाही. आणि ते नॅचरल वाटेल, ते नैसर्गिक वाटेल. मुळात ऊर्जा आपण त्याला देणं, पोटात न बोलणं ज्याला म्हणतात. एक्झॅक्टली. राईट. आणि रंगभूमीवर काम करणाऱ्या नटाकडे इंटेन्सिटी ही पाहिजेच. तो ना खूप असं विसविसा असेल ना तर त्याची गंमत नाही येणार. अशी तुला ना ही फार नाही लोकांना नाही अपील होत बेसिकली. जर तुम्हाला लोकांचं अटेन्शन जर तुमच्याकडे म्हणण्यापेक्षा की लक्षात राहणं गरजेचं असेल ना, तर तुम्हाला या गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे. मग ती इंटेन्सिटी मी म्हणतो ना, ती तुमच्या जेस्चर्समधली असली पाहिजे, तुमच्या एक्सप्रेशनमधली असली पाहिजे, कारण ते तिथपर्यंत पोहोचायचं आहे. म्हणून तुम्ही डोळे मोठे करून उपयोगाचं नाही. पण माझं इंटेन्सिटी नाही तर ते इंटेन्सिटी तुमच्या चेहऱ्यावर यायला पाहिजे. त्या ऊर्जेनेच तुम्ही ते केलं पाहिजे बेसिकली. तर ती ऊर्जा तुमच्या संवादांमध्ये, तुमच्या आवाजामध्ये, तुमच्या जेस्चर्समध्ये, तुमच्या पोश्चर्समध्ये, ह्या सगळ्यामध्ये एकसंधपणे ज्या वेळेला येते त्यावेळेला ती एकसंधता खूप परिणामकारक होते असं मला वाटतं. रंगमंचाच्या आडात तो नाटक ढुंडाळत राहिला आणि आडाच्या पाण्यात मी देव शोधत बसलो. आता ज्या वेळेला मी बोलताना सुरुवात ह्या टोनल ह्याच्यामध्ये करतोय की नानासारखा होत चाललाय माझा हात, हाताविषयी बोललो. आता माझं असोसिएशन ते लांगड्या बाळकृष्ण बरोबर आहे. सो मी माझा लुक वर काढला. आता हे काय मला दिग्दर्शकांनी सगळं सांगितलं. हे वर्किंग त्या कॅरेक्टरचं होतं. हाताकडे बघूनच बोललो तो लोकांना अभिप्रेत अर्थ त्यातनं येणारच नाही. हात मी बघतोय, नानासारखा होत चाललाय माझा हात, ही म्हणते आहे ज्या हाताविषयी
त्या हाताविषयी मी बोलतोय. नानासारखा हो म्हणजे कर्मदरिद्री त्या नानाचा हात तसा माझा होत चाललाय हात. आणि नानानेच दिलेला तो लंगडा बाळकृष्ण माझ्या घरात आला तेव्हापासून माझ्या घरात ही सगळी अधोगती सुरू झाली असं त्याला म्हणायचं आहे. त्या लंगड्या बाळकृष्णाच्या निमित्ताने अतृप्ततेची चुकचुकणारी पाल नाना घरात सोडून गेला. हे लक्षातच आलं नाही माझ्या कधी. नाना अतृप्त होता त्याच्या कामाविषयी. तर तो कशाविषयी अतृप्त होता? तर रंगमंचाच्या आडात तो नाटक धुंडाळत राहायला शेवटपर्यंत त्याला मिळालं नाही. अतृप्तच राहायला. ओके, तो मेला, त्याने जीव दिला, हे लोकांना आधी कळलेलं आहे. त्या डायलॉगचं त्या घटनेचं असोसिएशन या वाक्यात आहे. पण ते वाक्य बोलताना मी नुसतं त्याच ह्याच्यात बोललो ना तर ती मजा येणार नाही. तर नटाचं कॉन्ट्रीब्युशन काय होतं? तर रंगमंचाच्या आडात तो नाटक धुंडाळत राहिला हे बोलताना ना मी त्या स्वराला ना खूप ना असा ना हॉलो करतो. एखादा ढोली असते माहिती, एखादी झाडाची पोकळ करून टाकतो त्याला, की मी त्या रंगमंचाच्या आडात नाना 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 हा प्रतिध्वनी ऐकायला ओका बोका येतो आता रंगमंचाचा आड. आणि तो रंगमंचाच्या आडामध्ये ना तो तसाच त्याला काही मिळालं नाही त्याच्यामध्ये. ना फेम मिळाला, ना काय मिळालं, काही नाही. तो सगळा लुप्त झाला त्याच्यात. आणि त्या फ्रस्ट्रेशनमध्ये त्यांनी जीव दिला आहे. हे मला फक्त त्या ह्याच्यातनं सांगायचं आहे. तर मग अतृप्ततेची म्हणून मी आधीचा स्वर्ण खूप हळवा करतो. त्या लंगड्या बाळकृष्णाच्या निमित्ताने अतृप्ततेची चुकचुकणारी पाल नाना घरात सोडून गेला हे लक्षातच आलं नाही माझ्या कधी. रंगमंचाच्या आडात तो नाटक धुंडाळत राहिला आणि आडाच्या पाण्यात मी देव शोधत बसलो. कुठे फलद्रूप झाले दोघांच्या इच्छा. ही वास्तविकता आहे आत्ताची. हे आत्ताचं मला सांगायचं आहे. आणि मग भरून आलं, मला आपोआप भरून येतं. कुठे फलद्रूप झाल्या दोघांची इच्छा भरून आलं मला. मग तो पॉज जीवन झाला. इथे मला हिची रिॲक्शन अभिप्रेत आहे ती आली, तिला भरून आलं. लेकीच्या लग्नाचं नुसतं मनात आणलं. आता तो एक एक उदाहरण द्यायला लागला. कोणाच्या पैशानं हाक मारली पाहिलं. अरे ओंगळ संपत्तीने जर घर उभं राहण्याचा योग असेल तर आता पुढे जाऊन तो म्हणतोय साधूबाबाच्या विहिरीत फेकला म्हणून निर्मळ होत नसतो पैसा. अरे सगळ्या जगण्याला घट्ट लेपून बसलेला तो अपवित्राचा डाग कर्म पवित्र होत नाही तोवर कसा व्हावा शुद्ध. देवारा उत्तम आहे म्हणून त्यात असुरांची प्रतिष्ठापना केली तर ते सूर होणार आहेत का? असुरच राहणार, ते असुरच राहणार. हो नाही मी नाही म्हणून सांगते. मग तो म्हणतो की नाही आश्रित आहोत आपण त्याचे, खूप उपकार आहेत त्याचे आपल्यावर, असू देत, आता हे करावं लागणार आहे आपल्याला. सो इतकं सगळं ते एवढ्याशा त्या ह्याच्यामध्ये ते येतं. हा सगळा विचार जर तुम्ही त्याला वेगळं नाही केलं तर इतकं ते वेगळं नाही होणार. जी. कुलकर्णींच्या एका कथेमध्ये काही ना असोसिएशन्स तुमची तुम्हाला कुठे उपयोगाला येतील ना काही सांगता येत नाही. तर त्याच्यात असं वाचलं होतं, वाक्य असं होतं की आत्याबाई वरती कपडे वाळत घालत होत्या आणि खालनं तो मधू आला आणि मधूने आत्याबाईंकडे बघितलं. तो डोळे डबडबलेले होते आणि चिंगी कुठे आहे असं मधूने विचारलं. आत्याबाईंनी बघितलं, गेली एवढंच विचारलं. आता ही गेली हे सांगण्यासाठी त्यांनी त्या गेलीचं वर्णन जीएननी असं केलं होतं की एखादा भला मोठा वटवृक्ष ची ढोली त्याच्यावरती दगड मारल्यानंतर तो दगड असा त्या ढोलीतनं असा खुडखुड यावा तसा आत्याबाईंच्या तोंडून गेली हा स्वर आला. म्हटलं मी किती दिवस मी विचारच करत होतो की कसा असेल तो स्वर. गेली गेली गेली. ते मला असोसिएशन लगेच मला हे करतो ना, अरे तसं काहीतरी व्हायला पाहिजे. रंगमंचाच्या आडात तू नाटक धुंडाळत राहिला आणि आडाच्या पाण्यात मी देव शोधत बसलो. कुठे
तर फलद्रूप झालं दोघांच्याहीच. मला जेव्हा हा रंगमंचाचा आड आणि वगैरे हे सगळं यायला लागलं आणि आड विहीर की ज्याच्यामध्ये आदल्या ह्याच्यातच ही सांगत असते बघ, ताई तिकडे सांगत असते की दादा तिकडे जाऊन बसायचे त्या ह्याच्यावरती, अंबिके गे असं म्हणून त्या आतमध्ये त्या विहिरीत ओरडून ओरडून हे करायचे, बरोबर. आता ते म्हणजे नाटक ऐकणं तुम्ही हे सुद्धा फार महत्त्वाचं असतं. तुम्ही नुसतं तुमचं काम करू नये. सगळ्यात ते बोलायचंच आहे की तुम्ही करण्यापेक्षा ना आधी तुमचे कान तुमचे खूप उत्तम असणं नटासाठी अतिशय गरजेची गोष्ट आहे. तुम्ही नाही ऐकलत ना तर तुम्ही बोलूच शकत नाही. तुम्हाला त्याचा स्वर नाही तुम्हाला करेक्ट ऐकलात ना तुम्ही, तर तुम्ही त्याला रिॲक्ट करून तुम्ही नाहीच तुमचा स्वर त्याला मॅच करू शकत. तुमचा स्वतंत्र असा स्वर कुठलाही नसतो. नाटक हे सांघिक आहे, इट्स अ टीम वर्क, ऑर्केस्ट्रा आहे. सो तुम्ही ऐकूनच बोलायचं आहे. तुम्ही म्हणाला तुमचे डायलॉग पाठ केलेत आणि मी आता घडाघडा बोलतो नाही, मला नुसता तिचा एक हुंदकासुद्धा जो असेल ना तो मला खूप ऐकल्यानंतर माझा स्वर खूप वेगळा होऊन जातो आणि तो व्हायला पाहिजे बेसिकली. मग जर ती देत नसेल तर मी नट म्हणून स्वार्थी असणं आवश्यक आहे. इकडे जरा तू असं कर ना जरा प्लीज, हे मग करा, तुम्ही डिझाईन करा त्याच्यामध्ये. पण त्याने जर तुम्हाला जर पुश मिळत असेल तर तुम्हाला केलं पाहिजे. प्रेक्षकांना कळत आहे की नाना कोर्टात जात होते शरीराने, मन काय त्यांचं तेवढं रमत नव्हतं, त्यांचं अमुक तमुक हे ते वगैरे. आता ते सगळं जेस्चर पोश्चर आणि स्वरातनं येणं गरजेचं आहे. म्हणून मी त्याचं कम्प्लीट पोतच त्याचा कॉन्फिडन्स तुम्हाला बदलायचा आहे, बरोबर. तो एक संपले नाटक मंडळी असं म्हणणारा माणूस आहे पहिल्या अंकात. तो दुसऱ्या अंकात ज्या वेळेला हा त्याचा स्वर तुम्ही ऐकताना तुमच्या अंगावर शहारा आलाच पाहिजे की दादा आज कोर्टात म्हणे खूप गंमत झाली. ऐकत नाही आहेत दादा, दादा त्यांच्यात व्यस्त आहेत. दादा आज कोर्टात खूप गंमत झाली म्हणे. हो झाली कधी थोडी गंमत. हा किविलवणच स्वर होतो ना. संपले नाटक मंडळी हा म्हणणारा माणूस, हो झाली खरी थोडी गंमत. काय झालं? अरे नाही, ते आमचे शेवगावचे एक पारसनीस म्हणून वकील होते. हां ते आप्पा पारसनीस, ते विलायतेवरून आले ते. हां तेच त्यांचं काय ते त्यांचा मुलगा अरे सुधाकर तो आला आहे सध्या कोर्ट म्हणून. हो का? हां त्याचं काय? नाही परवा त्या नेप्तीच्या एका पक्षकाराची बाजू मांडायला म्हणून उभा राहील. आता ह्यात ऊर्जा कुठे कमी नाही आहे, तिची ऊर्जा आहे पण ती कॉन्फिडन्स गेलेली आहे. नेप्तीच्या त्या पक्षकाराची बाजू, आता जर तो ना दादासाहेब क्षीरसागरचा नेप्तीच्या पक्षकाराची बाजू तो बोलतो नेप्तीच्या एका पक्षकाराची बाजू मांडायला म्हणून उभा राहिला आहे. तो फक्त बाजू मांडायला म्हणून उभा राहिलो तर अचानक कोर्टानं सुधाकरानं विचारलं मला, दादा तुम्ही? अरे लहानपणापासून बघितलं आहे रे या सुधाकराला, ओळखतो मी त्याला. नवरात्रीत घरी येणारी जाणारी मंडळी सगळी काय इकडचे तिकडचे विषय, हा कसा आहे. आता हे सलग लिहिलेलं होतं त्यांनी, इकडचे तिकडचे विषय, हा कसा आहे तो कसा आहे, सगळ्या शेवगावच्या गोष्टी. वाड्याचं काय झालं असं विचारत होता. हा वेगळाच काढायचा तुम्हाला. वाड्याचं काय झालं असं विचारत होतं. इथे त्याचा स्वर भरला, पण तो वाडा तो जळालेला, सगळ्या बामणांचे वाडे उद्ध्वस्त करून टाकले, तो वाडा याने डोळ्यासमोर बघितलेला आहे. त्याचं हे ते वगैरे आधी त्या असोसिएशनमध्ये नाही येतो ते काय इकडचे तिकडचे विषय, हा कसा आहे तो कसा आहे, सगळ्या शेवगावच्या गोष्टी, वाड्याचं काय झालं असं विचारत होतं. आता ह्याच्यासमोर मला ते आता कोर्टच बोलताय म्हटल्यानंतर कोण कशाला काय विचारताय, राहिले खोळंबून बिचारे सगळे. हो सगळ्या काळातले असं तो काहीतरी तो वाक्य म्हणतो. हो पूर्व पुण्याई, दुसरं काय. तर या सगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला त्या पद्धतीने वर्क कराव्या लागतात आणि ते होत जातं असं मला वाटतं.
दिस वॉज अमेझिंग. आणि मी सेम तुला सांगू का, मी रणांगण ज्यावेळेला गेलं त्यावेळेला रणांगणमध्ये देखील असंच मोठं स्वागत आहे ना, की सुरुवातीला म्हणते वा श्रीमंत वा, गेले सगळे गेले आता, तुम्ही पण काय निवडला आहे हा मुहूर्त. आता हा मुहूर्त आहे, हा लोकांना केव्हा ऐकायला जाईल? मुहूर्त कुठला? मी म्हणत होतो की हे सैन्य घेऊन तुम्ही याल आणि आम्ही इतकं सगळं, तुम्ही सगळे दामटूया अमुक, तू इतकी सगळी एनर्जी सगळ्यांमध्ये भरली आहे. आणि तिकडून आला भाऊसाहेब भाऊसाहेब सगळे दादासाहेब आले, श्रीमंत आले असे म्हणून सगळे, आता काय बातमी येते? आणि तो म्हणतो श्रीमंत नाही आले. पहिल्यांदा ती हातातली तलवार आहे ती ठळक अशी थोडीशी होते, श्रीमंत नाही आले. मग काय झाले त्यांचे? श्रीमंतांचे शुभमंगल झाले, पण त्यांच्या सोबतचे सैन्य काय तिकडे जेवणावळी आणि मजा मस्ती चालली आहे, सगळे अमुक तमुक वगैरे सगळं सांगितलं. आणि सगळं सैन्य गेलं. आता विश्वासराव आणि भाऊसाहेब पेशवा नुसता उभा आहे तिकडे. आणि आता त्याचं सेल्फ रिअलायझेशन संपूर्ण आहे. आणि तो श्रीमंतांना उद्देशून म्हणायला लागला, वा आता ह्याच्यात उपहास आहे सगळा, वा दुःख आहे, प्रचंड वेदना आहे, वा श्रीमंत वा. हा वा करण्याला मला काही करायला लागत नाही. मला तो तितका जोपर्यंत आत मी जात नाही तोपर्यंत तो वा म्हणायचे मला. वा श्रीमंत नाही, वा श्रीमंत वा, तुम्ही पण काय निवडला आहे हा मुहूर्त. इकडे रणांगणावर वैरी मराठा लष्कराच्या पापड कुरड्या भासतो आणि तुम्ही तिकडे अंगाला हळद फासून या वयात गुडघ्याला बाशिंग बांधलेत. अहो तुमचा तिकडे रोज सजला असताना इकडे रणांगणावर वैरी मराठा लष्कराच्या पापड कुरड्या भासतोय. वा श्रीमंत, उत्तुंग देहाच्या हंड्या झुमरात अडकण्यासाठी. मग ते पुढे पुढे सुरू. सो मला असं म्हणायचं की हे त्या त्या पद्धतीने डिझाईन केल्याशिवाय त्या त्या इमोशन्स आणि त्या स्वागतांची मग मजा म्हणण्यापेक्षा ते पोहोचणार नाही, त्याचं कंटेंट पोहोचणार नाही. ना तुमची अशी विशिष्ट पद्धत आहे का की संवाद अशा पद्धतीचा एस्पेशली जेव्हा येतो की त्यातनं काय त्या नाटकाचं संपूर्ण सार तुम्ही सांगताय, किंवा तुम्ही म्हणालात तसं की हे माझ्या कॅरेक्टरचं सार आहे. करेक्ट. त्यावेळेला तुम्ही तो संवाद समोर घेऊन नोट्स काढता का काही, की जसं तुम्हाला तो हॉलोनेस सापडला मग तुम्ही तो नोट डाऊन करता का, किंवा इथे उपहास संपतोय फॉर एक्झाम्पल, बरोबर, आणि करुणा सुरू होते, असे काही त्याचे सेक्शन्स युनिट्स करता का, काय पद्धत? नाही, ते करावीच लागतात. कसं आहे, एकदा तो सलग बोलून झाला संपूर्ण, तर मला काय म्हणायचं, मी मगाशी आपण जसं बोललो त्या विषयावरती, की आधी जे लिहिलं आहे लेखकाने, आता ह्याच्यात सुद्धा प्रतिमा आहेत, त्या मगाशीच्या संवादात सुद्धा प्रतिमाच आहेत, बरोबर. आता त्या प्रतिमा नुसत्या बोलल्या गेल्या तर ते कशा कळणार लोकांना? उभ्या राहिल्या. देव्हारा उत्तम आहे म्हणून त्यात असुरांची प्रतिष्ठापना केली, ही त्या काळातली प्रतिमा ती आत्ताच्या प्रेक्षकांना कुठे कळणार आहे? पण त्याचं असोसिएशन आधीच्या वाक्याशी आहे. बरं, ते असोसिएशन ती बाई गेली आहे, ती कोण आहे, तिच्याकडनं तुम्ही पैसे घेताय म्हणून तो म्हणतोय की कोणाकडनं पैसे घेत आहे, साधूबाबाच्या विहिरीत फेक, साधूबाबाकडे दिला म्हणून काही निर्मळ होत नाही पैसा, त्या बाईकडनं कसला पैसा घेत आहे तुम्ही, ती कुठल्या जातीची कुठल्या ह्याची बाई आहे, सगळं त्याला ती म्हणायचं आहे. सो अशी सगळी ती असोसिएशन. तर हे तुम्हाला आधी सगळं स्वतःला समजून घ्यावं लागतं. आणि मला हे करेक्ट कळलं आहे आणि मला हे अशा पद्धतीनेच लोकांना मी जर बोललो तर ते कळणार आहे, हे तुम्हाला कळावं लागतं. माझ्याकडे अजूनपर्यंत मी असं कुणीही आला नाही की तुम्ही ते काय बोलता देव्हारा उत्तम वगैरे, असं काय मला कळलंच नाही हो, नाही आलं कोणी अजून, किंवा येणारही नाही, ह्याची गॅरंटी मला असते. उदाहरणार्थ मी ज्यावेळेला रणांगणमध्ये तो कोलॅप्स झाला आणि पुन्हा आता तो सगळ्या सैन्याला हे करतो, तो पुन्हा उभा राहतो. ढासळोत किती ही अरिष्टांचे डोंगर, कोसळोत आभाळकडे, कोसळोत नक्षत्रांचे मांडव, करू दे संकट सरी त्याला खुशाल तांडव. आता ह्यातला रिदम ह्यातली हे जर तुम्ही ती जर ना लोकांना ना त्याच्यात तुम्ही गुंतवून ठेवता, त्या प्रतिमांमध्ये गुंतवून ठेवता, आणि मग कदाचित
त्यावेळेला कळणार नाही लोकांना, पण ते झाल्यानंतर हो आता कोसळत किती अरिष्टांचे डोंगर कोसळ, तो स्वर, ते शब्द लोकांच्या कानात इतके घुमत राहिले पाहिजे की ते पुन्हा पुन्हा ज्यावेळेला ते गेल्यानंतर ना ते काय होतं ना मस्त, आता कोसळत अरिष्टांचे, अच्छा अरिष्ट म्हणजे संकट, ओके अरिष्टांचे डोंगर कोसळत आभाळकडे, कोसळत नक्षत्रांचे मांडव, करू दे संकट सरितेला खुशाल तांडव, उद्याची सूर्यकिरण फाकतील ती केवळ आमच्या ढाली तलवारीच्या ठेक्यावरच, जिवंतपणे आम्ही आग होऊन जळूच आणि मेलो गेलो तरी असे काय लागणार आहे त्या मृत्यूच्या हाती, अरे ओढेल तो आमचे रक्ताळलेले मुर्दे, मात्र काळाच्या पाठीवर उठतील स्फूर्तीच्या लक्ष लक्ष रांगोळ्या, आमचं बलिदान भावी पिढ्यांना देईल याद, पानिपतावरचा हा महासंग्राम झडला होता केवळ देशाच्या एकजुटीसाठी, मातीच्या अस्मितेसाठी आणि स्वातंत्र्याच्या तृष्णेसाठी, हर हर महादेव असं म्हणून पुन्हा सैन्याला घेऊन. सो हे जोपर्यंत हे सगळं त्या पद्धतीने अर्थ, ते स्वर, त्यातली गेयता, त्यातले रिदम, हे सगळं जोपर्यंत त्यांच्या कानात बसत नाही ना, हे डायलॉग्स, मला असं म्हणजे स्वगतांची गंमत ही असते ना, जसं आपण नटसम्राटमधली स्वगत का आपल्या लक्षात राहतात, का आपण पुन्हा पुन्हा म्हणतो, ती त्यातली इमोशन आणि त्यातली ती गेयता किंवा त्यातला नाद जर तुम्ही काढून टाकलात तुमच्या लक्षात राहणार आहेत का? नाही राहणार, नाहीच राहणार. तर स्वगतांची ती पद्धतच आहे. म्हणून स्वगत तुम्हाला करताना त्या नटाला त्याच्यावरती त्याचं एक वर्क करणं गरजेचं असतं बेसिकली, आणि त्यातला अर्थ मात्र पोहोचला पाहिजे. नुसतं ते स्वगत लक्षात राहणं उपयोग नाही. म्हणजे मी जर हे नुसतं रणांगणमधलं हे स्वगत हा का छान नाही, लोकांना असं झालं पाहिजे की यार ना आत्ता ह्याच्याबरोबर ह्याच्या मागोमाग तलवार घेऊन जावं असं वाटलं पाहिजे. सो ते तुम्हाला करता आलं तर ते सोन्याहून पिवळं आहे. आवाज आणि संवादांविषयी तुम्ही सांगितलं, आता मला देहबोलीविषयी विचारायला आवडेल की इवन सोयरे सकळ मी पाहिलं होतं, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही 2-3 कॅरेक्टर्स केली, म्हणजे 2 कॅरेक्टर्स होती पण एका कॅरेक्टरचा कम्प्लीट बरोबर 2 भाग पाडावेत असा ग्राफ होता. त्या नाटकाच्या बाबतीत किंवा इतरही कुठल्या नाटकाच्या बाबतीत देहबोली आणि ती भूमिका हे कसं तुम्ही साकारताना देहबोलीचा वापर करता? मला असं वाटतं की देहबोली परफेक्ट तुम्हाला करता आली तर उत्तमच असतं. म्हणजे कारण ना आपण काही सगळीच कॅरेक्टर्स आल्या संवाद बोलायला सुरुवात होत नाही ना. पहिल्यांदा ते कॅरेक्टर शरीराने येतं, शरीराने आल्यानंतर मग ते बोलायला सुरुवात करतं. असं मला असं म्हणायचं की ते शरीराने आल्या लोकांना हा माणूस कोण आहे हे तुमच्या देहबोलीवरनंच कळणार आहे. त्याच्याविषयी बोलणं झालं असेल की अरे दादासाहेब आले नाहीत अजून, हो दादासाहेब कोर्टात गेलेत, अच्छा दादासाहेब कोणतरी यायचे आहेत आता, ओके कोर्टात गेलेत, कोर्टात जातात ते, अच्छा ओके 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 हां, ह्या सगळ्या गोष्टी लोकांना कळलेल्या आहेत. पण आता दादासाहेब यायचे आहेत तर दादासाहेब कोणतरी नाही. मला असं म्हणायचं ना की कुठलंही कॅरेक्टर करताना ना लोकांना तुम्हाला प्रेमात पडता आलं पाहिजे. म्हणजे ते ना लवेबल करता आलं पाहिजे. माझा नेहमी म्हणजे माझा नट म्हणून हा एक काम करण्याचा फंडा आहे. म्हणजे ना ते असं खूप लाळ गळणारे हे विचित्र काहीतरी हे असलं ना तरी ते लवेबल झालं पाहिजे. मी त्याचं उदाहरण तुला नंतर देईन. पण आता उदाहरणार्थ हा माणूस दादासाहेब क्षीरसागर बोलतायत वगैरे सगळं वगैरे, आणि दादासाहेबांनी अमुक नोकर बोलतायत, अमुक करतायत तमुक करतायत. तो पहिल्यांदाच तो येणार आहे आता. हां, तो त्याचं स्तोत्र म्हणत येणार आहे एक अंबिकेचं, आणि अंबिकेसमोर उभा राहणार आहे. तर मी विचार केला की हा खूप असा चुस्त 40-45-50ला माणूस आहे हा, ओके, आणि वाड्यात राहणारा, आणि त्या काळातले काळ तो आहे 47-46-47-45चा काळ आहे. तर ह्याचं ना खूप धोतर असणं, अमुक असणार, हे थोडंसं असंच असलं पाहिजे. ही जेस्चर्स पोस्चर्स ही अशी असली पाहिजेत. ओके, मग ते पाया पडणं पण मागून जरी उभा राहिला तरी तो पाया पडताना हा असा असला पाहिजे. तो पाया पडता असं नाही असं बॉडी लँग्वेज असे असेल. तर आता मला सपोर्ट कोणी दिला आहे? म्युझिकने मला सपोर्ट दिला आहे. ओके, तोपर्यंत माझ्या डोक्यात नव्हतं की त्याची एंट्री कशी असावी.
अशोक आपलं ह्याने अजितने परबने सुरुवात नारान नाना नाना नाराने नाना एंट्रीचा अगं आपण सरकते आतनं आवाज आला त्याचा नोकराला त्याने आवाज दिला आयचा आवाज दादासाहेब येत आहे दादासाहेब येत आहे ओके लोकांची एंट्री माझी दिग्दर्शकांनी ही अशी पॅरलल टू ही दिलेली आहे ऑडियन्स अशी डायरेक्ट समोर नाही आहे म्हणजे मला पहिल्यांदा माझा चेहरा दाखवायचा नाही आहे हे मी माझं नट म्हणून ठरवलं ओके नाही आपण जरा सरप्राईज एलिमेंट देऊया आधी एक वेगळंच कॅरेक्टर केलं आहे आपण आता मला असं यायचं आहे मी पहिला स्वर मला खूप असं भरीव ब्राह्मणांचे 7-8 ब्राह्मणांचे स्वर त्यांनी दिलेत म्युझिकमध्ये रा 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 ने रा रा रे नाही मंत्र उच्चारण असं दिलेलं आहे त्यांनी रा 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 रे आणि मी आलो जगदंबे तव पायी मन्मद सदा स्थिरावतराय माता तू मम बालक मी तव सांभाळी मजाई अंबे सांभाळी मजाई उदयोस्तु अंबे उदयोस्तु अंबे टाकले अजून प्रेक्षकांना दिसलं नाही ही माझी एंट्री झाली आता मी तो घेतला तीर्थप्रसाद घेतलात का रे आणि वळलो आता दिसलं लोकांना मग मी पहिल्यांदा रजिस्टर झालो मग त्याच्याकडे आलो हां घ्या चला आणि तू आणि माई आल्यावर घेईन का माई काय तीर्थातनं थोडं थोडं पुण्य देणार आहे हां चले घे दिला हा कडक आहे हे कळलं हा थोडासा जरा अरे बापरे असं आहे पण लगेच त्याच्यातला खूप ह्या सगळ्या नोकरांना आपल्या बरोबरीने वावरणारा हा आहे हे कळायला पाहिजे म्हणून मग मी काय केलं दिलं तर घे अरे देवीचं स्वर सॉफ्ट केलं अरे देवीचं करताय ना एवढं प्रेमानं मग हे काय दिग्दर्शकांनी सांगितलेलं आहे त्याच्या पाठीवर थाप आली मग प्रसाद घेताना नाना का हां चल या साधू हे घ्या म्हणजे मग ते एक डिझाईन होत जातं मग तुमचं कॅरेक्टर त्याचे स्वभाव त्याचं कसं आहे मग तेच मी काय केलं तो म्हणतो की दादा काही म्हण उत्सव खूप छान झाला पण जितका देवीचा सहभाग आहे त्याच्यामध्ये तितकंच यांचा देखील सहभाग मी त्याच्यावरून पाठीवरनं असा हात फिरून गेलो बरोबर आहे मग पुढे गेलो आम्ही दादा दिग्दर्शक आणि नटाचं नातं कसं असायला हवं आणि तुम्ही इतक्या वेगवेगळ्या दिग्दर्शकांबरोबर काम केलंय त्यांच्याविषयी काही सांगू शकाल त्यांच्याकडनं काय घेतलं कसे अनुभव होते मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मी दिग्दर्शक हा माझा संपूर्णतः त्या संहितेसाठीचा गुरु असतो बेसिकली मग मी ते बघत नाही ह्याने यापूर्वी किती नाटकं केली आहेत किंवा काय कारण ज्यावेळेला तो एक दिग्दर्शक म्हणून इतकी चांगली संहिता ज्यावेळेला तो दिग्दर्शित करायचा विचार त्याच्या डोक्यात येतो त्यावेळेला त्या गोष्टीचा आणि त्या संहितेचा त्यांनी संपूर्ण विचार केलेला असतो सारासार सगळ्या गोष्टींचा अभ्यास त्याचा झालेला असतो आणि तो अभ्यास करूनच आपल्यापर्यंत आलेला असतो सो त्याला जितकं माहीत असतं त्या संहितेबद्दल किंवा त्या विषयाबद्दल त्या आशयाबद्दल आपण नंतर बोलू पण विषयाबद्दल त्या पर्टिक्युलर संहितेच्या तितकी माहिती आपल्याला नसते ज्यावेळेला आपण त्या प्रोजेक्टमध्ये एंटर होतो त्यावेळेला त्यामुळे मला असं वाटतं की नटाने पूर्णतः सुपूर्द करावं दिग्दर्शकाला आणि मी कायम मला स्वतःला माझा सर माझा मास्तर आता तुम्ही मला सांगा मी काय करायचं आहे श्री गणेश कुठल्या पद्धतीने करायचं तुम्ही सांगा मग हळूहळू प्रोसेस ज्यावेळेला होते तो पहिली प्रोसेस ही असली पाहिजे तुम्ही सरेंडर करता आलं पाहिजे मी जनरली करतो सेकंड स्टेजला ज्यावेळेला वाचनं होतात मग आपल्याला थोडं थोडं कळायला लागतं त्यावेळेला मग दिग्दर्शक आणि तुम्ही खूप छान मित्र झालात समजा की हे असं असू शकेल का असं म्हणायचं आहे का लेखकाला मग मे बी अरे हां तू म्हणतोस ते मग तो ॲक्सेप्ट करणारा पण दिग्दर्शक असेल तर ते आणखीन गंमत येते काय कळलं असं होतं की दिग्दर्शक म्हणतो की नाही हे जे मी म्हणतो आहे तेच करेक्ट आहे ओके ठीक आहे एखादा वेगळा अँगल पण येऊ शकतो काही वेळेला तर तो ॲक्सेप्ट करणारा असेल तर मजा येते पुढे सो मैत्रीपूर्ण आणि खूप छान नातं असावं बेसिकली अडमुठेपणा कुठल्याही प्रकारचा दोघांकडे असू नये तर ते सहज सोपं होतं आणि त्याची गंमत आपल्याला येते आणि प्रेक्षकांना सुद्धा येते बेसिकली काही उदाहरणं वामन केंद्रे सरांबरोबर तुम्ही खूप काम केलं आहे वामनबरोबर माझं खूप छान नातं निर्माण झालं म्हणून तर आम्ही दोघांनी एकत्र 6 प्रोजेक्ट केले
म्हणजे पहिलं 3 पैशाचा तमाशा केलं, मग पहिलंच आम्ही राहिले दूर घर माझे केलं 3 पैशाच्या नंतर. त्याच्यानंतर ती फुलराणी केलं, रणांगण केलं, प्रेमपत्र केलं, आणखीन एक करणार होतो पण ते राहिलं. सो जे 5-6 प्रोजेक्ट त्याच्याबरोबर वामनबरोबर केले. पण वामन सरांबरोबर तेच मी म्हणतो ना की ज्या वेळेला 3 पैसा तमाशा करायला मला अजूनही आठवतं. 3 पैसा तमाशाच्या वेळेला वामन म्हणजे त्यांचे ऑडिशन्स चालले होते की कोणाला घेऊया यार अंकुशदाच्या रोलसाठी, फोक फॉर्ममध्ये करायचं होतं, कोणाला घेऊया. तर त्याच्या शिबिरातला एक मुलगा होता राजा आंबोले म्हणून. तर त्याने माझं तक्षक याग पाहिलेलं होतं. तर तो म्हणाला, सर एक मी बघितलं आहे आर्टिस्ट, त्याचं नाटक बघितलं होतं, अविनाश नारकर म्हणून आहे, सर त्याला घ्या तुम्ही, काय मस्त काम करत होतो तो मला, त्याला बोलूया का आपण. तर मला अविनाशला मी ओळखतो, म्हणजे नाट्यदर्पणला मी 2-3 एकांकिका केल्या होत्या. तर वामन सर परीक्षक होते आणि वामनने मला बक्षीस वगैरे पण दिलं होतं. मी त्याची कुचकू एकांकिकेत त्याला ॲक्टिंगचं बक्षीस पण दिलं आहे. हां चांगलं झालं, बोलव त्याला. मला बोलवलं. मी तालमीला गेलो. तुला सांगतो एक वाक्य होतं आणि मला वाचायला सांगितलं, मी वाचायला लागलो. चांगलं व्हेरी गुड, परत बोल, परत गेलं, परत बोल. ते वाक्य आत्ता मिळालं गेलं. हे दुपारी 2-2:30 वाजता मी गेलो होतो. 2-2:30 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत एकच वाक्य करत होतो आम्ही. बापरे. शेवटी 7 वाजता वामन म्हणाला, पेशन्स आहेत तुझ्याकडे, करूया आपण. बापरे, ओ गॉड. आणि मी 3 पैसा तमाशामध्ये इन झालो. पण चांगलंच झालं. एकतर मेहनत करायला माझी कधी ना नसते मुळात. माझ्यात कुठल्याही प्रकारचं कधी आत्ता देखील मला खूप काही कळलं असं माझा समजच नाही आहे. जितकं फळ पिकतं तितकं मला असं वाटतं की आणखीन आकलन. हां एक्झॅक्टली. सो त्यामुळे आपलं हे फील्ड, हे माध्यम असं आहे ना की माझं म्हणणं नेहमी असं आहे की जो निसर्ग आहे, जे जीवन आहे, ते जितकं तुम्ही अनुभवाल, जितकं त्याच्या जवळ जाल तितकं तुम्हाला कळत जातं आणि त्याचे वेगवेगळे पैलू तुम्हाला कळत जातात. त्यामुळे एकाच ह्याच्यात तुम्हाला इतकं सगळं कसं काय तो आणता येणार आहे. प्रत्येक त्याच्यातलं एक पापुद्रा आपल्याला एक लेअर नुसता पेश करायला मिळतो. असं फार कमी वेळा होतं की एकाच ह्याच्यात खूप सारे पदर आपल्याला उलगडता येतात वगैरे, असं खूप कमी वेळा होतं. पण तसा त्या निसर्गातनं मिळालेला एखादा पापुद्रा आपल्याला करायचं आहे तर किती शिकायचं आहे आपल्याला. म्हणजे किती आपण नुसते आपल्या ढोबळ भावना इतक्याच म्हणतो, पण त्याचे अनेक वेगवेगळे पदर इतके आहेत की ते आपण कधीच एक्झिक्यूट करत नाही. किंवा आपल्या नॅचरल लाईफमध्ये तर आत्ता तर वेळच नाही आहे. आत्ता भावना व्यक्त करणं ह्याच्यासाठीच आपल्याकडे वेळ नाही आहे. आपल्याकडचा संवादच आता संपत चालला आहे. म्हणून मी म्हणतो ना, हल्ली कमी संवादांचं नाटकसुद्धा येतं ना, त्या लेखकाला संवाद सुचतच नाही, कारण तो स्वतः वैयक्तिक जीवनात फार कमी बोलत असतो, मुळात फार कमी रिॲक्ट होत असतो असं मला वाटतं. त्यामुळे ते सगळं कमी होत चाललंय. सहकलाकारांबरोबर कसं नातं असावं? सहकलाकारांबरोबर अतिशय उत्तम. मी तुला सांगू का मधुरा, तुम्ही ना खूप हॅपी गो लकीच असायला पाहिजेत. कुठलीही गोष्ट करताना ना तुम्ही आनंदीच असायला पाहिजेत. म्हणजे तुम्ही खूप दुःखदायक नाटक करताय, अतिशय वेदनांचं नाटक करताय, पण त्याच्या आधी ना तुम्ही इतकं एनर्जेटिक आणि इतकं सकारात्मक, इतकं पॉझिटिव्ह असलं पाहिजे तुमच्या कामाच्या बाबतीत. शेवटी कसं आहे, इट्स गिव्ह अँड टेक. मी माझी एंट्री घेण्यापूर्वी माझ्या सहकलाकाराला, मधू ऑल द बेस्ट असं केलं. येडा आहे काय असं म्हणणार आहे का ती मला? तिलाही 2 फुटं आणखीन तुलाही वाटणार आहे येस, तर असं करते ना जाऊन सीन, आपला फायदा आहे. तिचा सीन चांगला व्हायला लागला की आपण पण. सो इट्स अ गिव्ह अँड टेक. एकतर मेकअप रूम, आणि मी तुला सांगतो मी अतिशय खवय्या माणूस आहे आणि मला माझ्याबरोबरीनं इतरांनी पण खूप छान खावं. आणि मला कोणी जरा अशी चिडचिड केलेली किंवा असं झालं आहे, काय रे खायला हवं काही, मी लगेच त्याला काहीतरी खायला देतो. कारण तुला सांगतो ना, चिडचिडी मागचं
मला पूर्ण माहिती आहे की एकमेव कारण, इतर अनेक कारणं असतील, पण बेसिक कारण हे असतं की त्याच्या पोटात छोटासा खड्डा पडलेला असतो. आय स्वेअर तुला सांगतो, मी तुला ना सकाळी उठल्यानंतर पहिलं माझं हे काम असतं की कोणीही गुड मॉर्निंग हा असा असावा, गुड मॉर्निंग, हां गुड मॉर्निंग नाही, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग, अशी सकाळ झाली पाहिजे. आणि तसंच मी ज्यावेळेला एंटर होतो सेटवर देखील, शूटिंगला आणि ह्यालासुद्धा, म्हणजे त्याची नंतर माझी नक्कल करतात बरेच जण, पण करू देत, त्याने वातावरण खूप असं स्ट्रॉंग होतं की नाही, लिफ्ट होतं, मग संपला विषय आपला. त्यामुळे कलाकारांबरोबर, सहकलाकारांबरोबर देखील वातावरण आणि नातं तुमचं खूप मैत्रीचं आणि खूप असं जेन्युइन असलं पाहिजे, रिलेशन्स तयार झाली पाहिजेत, मजा येते. प्रयोगापूर्वी तुम्ही कसे असता? म्हणजे आता प्रयोग सुरू होणार, खूप टेन्शनमध्ये असतो मी प्रत्येक प्रयोगाला. तू आमच्याकडे येऊन विचार. मी ना मगाशी आपण ऑफ द रेकॉर्ड आपण जसं बोललो होतो की श्रद्धा आणि अंधश्रद्धाळू मी नाही आहे, पण मी श्रद्धाळू खूप आहे, खूप श्रद्धाळू आहे. म्हणजे ना मी माझा प्रयोग सुरू होण्यापूर्वी मी ज्यावेळेला मेकअपला बसतो, मी मेकअपला देखील वज्रासनातच बसतो. मी आत्ता इथे खूप वेळ असं बसलो आहे, माझे पाय शिवशिवत आहेत खाली. मी 2 तास, 2.5 तास, 3 तास, 5 तास, कितीही तास मी वज्रासनात बसतो. मला ती सवय झाली. मला नाही असं बस मला कंटाळा येतो. मी तुला दाखवू का, मी याच्यावर सुद्धा ना असं मला बसायला खूप आवडतं. हे आहे, हे मी असंच बसतो. काय मेकअप करायला मी असाच बसतो. काय माझं सुद्धा पोश्चर हे असं राहतं, माझा कणा मस्त ताट राहतो असं फर्स्ट क्लासपैकी, मजा येते. आणि ना असं खूप मस्त आतून असे इतके व्हायब्रेशन्स यायला सुरुवात होते एकदम फर्स्ट क्लासपैकी. तो मेकअप करतो आहे छान, कसा आहेस तू, मग एक देवाचं आपलं काही स्तोत्र असेल ते कॉन्सन्ट्रेशनसाठी म्हणून फर्स्ट क्लास म्हणायचं. वज्रासनात बसल्यामुळे तर आणखीन उत्तम होतं ते म्हणायचं. ते झालं, नंतर मेकअप झाला. आता तो काही वेळेला 17-18 वर्षाची मुलं पण असतात, आपल्याला काय आहे, त्यांनी आपल्याला चढवलं आहे, त्याचे खूप मनोभावे पाया पडला आपण. ह्याच्यात काही अंधश्रद्धा नाही, ही माझी श्रद्धा आहे. पाय एवढंच वाकायचं आहे आणि त्यांच्या पायाला, अरे त्याला किती बरं वाटतं, बरोबर की नाही, त्याला इतकं बरं वाटतं की काय भाव नाही. अरे मी प्रामाणिकपणे मी तुमच्या पायावर, तुमचा आशीर्वाद मला मिळाला तर उत्तमच आहे. तुमची एक पॉझिटिव्ह ही माझ्यापर्यंत आली तर व्हेरी गुड, मला आणखीन ती पुढे जात. सो इतकं छान सगळं करायचं असतं. प्रयोगागणिक परफॉर्मन्स बदलत जातो का? ऑफकोर्स, त्यालाच प्रयोग म्हणतात. दर दिवशी तुम्हाला काहीतरी गवसतं आणि ज्या दिवशी मिळालेलं सुटतं ना, त्या दिवशी खूप त्रास होतो. वा वा, म्हणजे खूप त्रास होतो. काय वेळेला ज्या पद्धतीने होतं त्या झालं नाही, काही व्हॉटेवर काही कारण असेल, त्याने म्युझिक अमुक केलं, त्याने अमुक काही झालं, व्हॉट काही असेल, पण आत विंगेत आल्यानंतर ना, जसं सचिन तेंडुलकरचा एखादा हे चोला की त्याला असं होतं ना, तसं होतं, ते होतं कामा नये. तुम्हाला मिळालं आहे ते तुम्हाला टिकवून ठेवता आलं पाहिजे. उलट त्यात आणखीन काही वेगळं सापडतं आहे का? बरं, आपल्याला असं वाटलं की आता माझ्या बाजूने झालं, पण माझ्या सहकलाकाराचं जर थोडंसं काहीतरी हे होतं आहे, ते जर आलं तर आणखीन काहीतरी वेगळा हे येईल, तर आपण त्या डिस्कशन्स कराव्यात, त्या गोष्टी एकमेकांशी शेअर कराव्यात. तू ते वाक्य असं घेतेस मधुराणी, ते जरा असं घेऊन बघ ना, बघ छान वाटेल. मला असं वाटतं की ते ऐकताना ना तसं आलं तर जरा रिस्पॉन्स खूप चांगला येईल, बघ तू करून बघ. समजा तिने केलं तर तिलाही खूप हो, आपल्याला तुम्ही सांगितलं होतं खूप छान. सो ह्या गोष्टी तुम्ही सजग राहून तुमचा प्रत्येक प्रयोग करायचा आहे आणि प्रत्येक प्रयोग डोळ्यात आपलं कानात प्राण आणून तुमचा तुम्ही ऐकायचा आहे बेसिकली. म्हणजे काही वेळेला असं होतं ना की माझा सीन झाला की मी गेलो आणि ब्ला ब्ला ब्लू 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 असं करा, पण लक्ष ठेवा, कारण तुम्हाला जाऊन पुन्हा तुमचं हे घ्यायचं आहे. म्हणजे विजाबाईंचं नेहमी म्हणणं हे होतं ना की तुम्ही आत एंटर होण्यापूर्वी एक व्यक्तिरेखा प्रवेश करते, तो प्रवेश करण्यापूर्वी त्याची पार्श्वभूमी काय आहे ती प्रवेश केल्यानंतर पटकन लोकांच्या लक्षात आलं पाहिजे.
की ह्याची बॉडी लँग्वेज मी मगाशी जसं म्हटलं तर त्या ह्याच्यातनं ते कळलं पाहिजे. सो मी तुला सांगतो, माझी एंट्री घेण्यापूर्वी मी एक 3-1 मिनटं 3-4 मिनटं तरी आधी मी तिकडे उभा असतो. माझा आधीचं काय कुठे संपतंय ते आवर्तन. शेवटी कसं आहे, एक आवर्तन संपलं त्याच्यानंतर मला कुठल्या याच्यात मला ते सुरू करायचं आहे हे मला कळलं पाहिजे, ते कानात आलं पाहिजे. सो त्यासाठी एक 2-3 मिनटं आधी जाऊन मी उभा राहिलेलो असतो आणि खूप कॉन्सन्ट्रेट करून. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी माझी संहिता प्रयोगाला जाण्यापूर्वी पूर्ण बोलून घेतो दरवेळेला. जर माझं को आर्टिस्ट असेल माझ्याबरोबर, आता तर काय ऐश्वर्या असते, आम्ही दोघंही एकत्र जातो, त्यामुळे आम्ही स्टार्ट टू एंड अख्खं नाटक ट्रप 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 बोलून घेतो पटकन. काय वेळा ऐश्वर्या मला म्हणते, सगळं करत कशाला बसतोस तू, आणि त्या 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 पद्धतीने पटपट पटपट बोल ना. मग नाही, मी नाही बोलणार. चक्री नाही म्हणजे चक्री कशाला, आपल्याकडे वेळ आहे, 1 तासभर आहे आपल्याला, काय प्रॉब्लेम, कशाला काही आहे आपली. तर आपले आपले सीन्स आपण बोलून घ्यायचे की जेणेकरून तिकडे आपण चान्स नाही. सी ॲक्सिडेंट्स खूप अचानक घडणाऱ्या गोष्टी भरपूर असतात. मे बी एखादं काहीतरी काहीतरी वाचतं आणि तुमचं एक लिंक असते ती तुटते आणि तुम्ही बिथरता थोडीशी इकडे तिकडे, काही होतं किंवा एखादा मोबाईल वाजतो आणि आपण डायव्हर्ट होतो लगेच. सो ते न होण्यासाठी म्हणजे कितीही तुमचं नाटक अगदी तोंडपाठ झालेलं असलं किंवा काय सवय. एखाद्या नटामध्ये चांगला नट होण्यासाठी काय गुण, तयारी, शिक्षण असावं असं तुम्हाला वाटतं? गुण मी म्हटलं तसं की तो खूप पॉझिटिव्ह त्याने असणं गरजेचं आहे. सगळं काही स्वीकारण्याची त्याची मानसिकता असली पाहिजे. इथे ना भरलेला आहे ऑलरेडी आणि आता तो आला आहे नट व्हायला, तर तो नट फार लवकर होऊ शकत नाही किंवा होऊच शकत नाही. बेसिकली तो तेवढाच राहतो. म्हणजे शिक्षण त्याचं पुढे काही होत नाही. कसं आहे, भांडं तुम्ही रिकामं करून गेलात तर त्यात तुम्हाला भरता येईल, काही नाही तर काही होतच नाही ते. आणि ते जर तुम्हाला प्रत्येक वेळेला रिकामं करता आलं, ते रिकामं म्हणजे आहे ते आधी सपाट असं नाही करून चालणार. ते तुम्हाला इथे साठवायचं आणि आता पुढचं मग त्यातलंच, अरे हे इथे जाऊ शकतंय, इथे चालू शकतंय, ते वापरता येतं आपल्याला. पण जितकं तुमचं नट म्हणून भांडवल तुम्ही समृद्ध कराल, स्वतःची पुंजी जितकी वाढवाल, तितकी तुमच्या कामात तजेला आणि तितकं कामात खूप असं बहार आणखीन यायला सुरुवात होते. सो नट म्हणून गुण हाच की तुम्ही सगळ्यांशी चांगले राहा, कधीही कोणाविषयी वाईट बोलू नका. कारण तुमच्याविषयी वाईट बोललं समजा तर त्याचं वाईट वाटून घेऊ नका. काय नट आहे काय तो, कोण बोललं असं, मग त्या माणसाचा शोध घ्या तुम्ही. का बोलतो असं म्हणतोस, काय म्हणे, काय तुला काहीतरी माझ्यात अवगुण कुठले आहेत ते कळले असतील तर ते सांग तरी मला. काय ते असं करून काहीतरी बोलतोस ते वाईट दिसतं. येस, मी याच्यावर मात करतो, काय प्रॉब्लेम आहे. त्याला एकाला वाटतंय म्हणजे कदाचित आणखीन काही मंडळी असतील अशी, मग मे बी ते काढल्यानंतर काही वेगळा हे मिळतो. सी आणि दुसरं म्हणजे ना, आत्मचिंतन हे नटासाठी खूप गरजेचं असतं. आत्मचिंतन म्हणजे कुठलं, आपण म्हणूया की मी जे मागच्या वेळेला केलं त्याचं चिंतन वगैरे असं नाही मी म्हणत आहे. माझ्या जगण्यातला आत्ताचा गेलेला क्षण, त्या क्षणाचं सुद्धा चिंतन तुम्हाला करता आलं पाहिजे. म्हणजे आत्ता समजा आपण बोललो आहे, ही मुलाखत संपली, ती रेकॉर्ड झाली, मी गेलो इथून, असं नाही होणार. मी घरी पोहोचेपर्यंत माझ्या डोक्यात मी मधुराणीशी काय काय बोललो, मी योगेशशी काय काय बोललो, मी कॅमेरा ऑफ होते त्यावेळेला मी काय काय बोललो, मग ते महत्त्वाचं होतं का. अरे हे नाही, हे बरोबर नाही मला बोलता आलं, हा मुद्दा नाही मला बरोबर मांडता आला, ठीक आहे पुढच्या वेळेला कुठे असेल त्यावेळेला हाय करा. कदाचित तुमच्याकडनं एखादा प्रश्न आला, अरे ह्या प्रश्नाचा आपण विचारच नव्हता केला किंवा ह्या अँगलने विचार, याचं चिंतन देखील तुम्हाला करता आलं पाहिजे. ते झालं तरच तुम्ही पुढचं तुमचं प्रोजेक्ट करताना, काम करताना त्याच्यात काहीतरी तुम्ही ॲड करू शकाल, नाही तर करू शकणार नाहीत. सो जसं आपण रंगमंचावर गेल्यानंतर स्विच ऑन आणि बाहेर आल्यानंतर स्विच ऑफ, स्विच ऑन स्विच ऑफ हा जो म्हणतो ना आपण, हा भावनांचा स्विच ऑन स्विच ऑफ म्हणतो आपण, जे मोठ्या लोकांनी म्हणून ठेवलेला आहे भावनांचा. पण तुमच्या विचारचक्रांचा स्विच ऑन स्विच ऑफ ज्यावेळेला प्रयोग असेल त्यावेळेला होऊन चालणार नाही. यू शुड बी इन द प्ले स्टार्ट टू एंड, तुम्ही असलाच पाहिजेत.
म्हणजे तुमचं काम झालं आणि तुमचा स्विच ऑफ. काय काय तू पप्पावर बोल काय मॅच चालू आहे? नाही नाही नाही. तुम्ही काय सराईत झाला आहेत का? पण त्याचा परिणाम कुठेतरी होतो. पण तेच त्या नटाला तू सांगशील ना की तू अलर्ट राहा ना जरा, तू ऐक ना तू. सिन्सिअरिटी कधीही वाया जात नाही. सिन्सिअरिटीचं आजकाल ना खूप असं केलं जातं की हा नट खूप सिन्सिअर आहे, हा सिन्सिअर आहे रे खूप, असं म्हटलं जातं. पूर्वी ते नव्हतं. पूर्वी सिन्सिअर माणसाला पहिल्या वाकावर बसवायचे, मास्तर त्याच्या पाठीवरनं प्रेमाने हात फिरवायचा, तो त्या सगळ्यांचा लाडका असायचा. आता सिन्सिअर नट हे दिग्दर्शकसुद्धा ना इतर माणसांना दाखवत नाही की हा माझा लाडका आहे म्हणून. तो त्याच्यावरती फार वेगळ्या पद्धतीने प्रेम करतो. कळलं का? आता ती सगळी पद्धतच, ती सगळी समीकरणच बदलली आहेत. पण तुम्ही सिन्सिअर बनचुके म्हणायला महत्त्व आलं. हां तुम्ही सिन्सिअर असणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी असल्या की काही प्रॉब्लेम येत नाही मला वाटतं. इतक्या वर्षांच्या तुमच्या कामाचं तुम्ही मूल्यमापन कसं कराल? मला मी खरं सांगू का, मी इतकी वर्ष फार उत्स्फूर्त जगणारा माणूस आहे. उत्स्फूर्त म्हणजे आला तो क्षण मला खूप महत्त्वाचा असतो. जे गेलं आहे, मी चिंतनाच्या बाबतीत म्हणत नाही आहे, मी जे सरलं आहे, यश अपयश अमुक तमुक, या सगळ्यांचं मूल्यमापन मी करत बसत नाही. यशाचंही करत नाही, अपयशाचंही करत नाही. त्यामुळे माझा आत्ताचा क्षण आणि येणारा क्षण खूप फ्रेश असतो. काय होतं, चिंतन मी कुठल्या गोष्टींचं करतो की मला काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे याचं मी चिंतन करतो. परिणाम काय झाले आहेत, काय केल्याचे आणि काय न केल्याचे, त्याचा विचार, जे घडून गेले त्याचा विचार मी करत नाही. जे घडतं आहे आणि जे घडणार आहे ते चांगलं व्हावं, ते उत्तम व्हावं, ते सर्वोत्तम व्हावं, ह्याच्यासाठी मी त्याचा विचार करतो. त्यामुळे मूल्यमापन म्हणशील तर आत्तापर्यंत मी नट म्हणून मी खूप समाधानी आहे की जी कॅरेक्टर्स मला करायला मिळाली, जे काम मला करायला. बऱ्याच वेळेला असे पण प्रश्न मला येतात की काहीतरी राहून गेलं असं काही कुठलं काही आहे का? म्हणलं जर राहून गेलं असेल तर ते येईल माझ्याकडे. मे बी ते आत्तापर्यंत माझ्याकडे आलं नाही तर ती सक्षमता अजूनपर्यंत माझ्याकडे तेवढी आली नसेल, म्हणून कदाचित ते माझ्यापर्यंत आलं नसेल. ते येणार. ज्या क्षणाला मी तयार होईल त्या क्षणाला ते माझ्यापर्यंत येणार आणि ते 100% येणार. ह्याच्याविषयी माझ्या मनामध्ये 100% खात्री असते आणि ती बाळगून मी कायम ह्या माध्यमात आणि याच्यात काम करत असल्यामुळे ना मला कधीही कोणाविषयी असूया मनात येत नाही, कधीही कोणाविषयी जेलसी मनामध्ये येत नाही. मी कुठल्याही नाटकाला गेलो तर मला अतिशय सुंदरच वाटतं ते. मला असं कधी काय केलं या लोकांनी. त्यामुळे मी चित्रपट बघायचो ना त्यावेळेला सुद्धा मी अमजद खानचे दादा पण खूप एन्जॉय करायचो आणि मी सत्यजित रेंचे पण चित्रपट खूप, म्हणजे मला त्या वेळेला ती केलेली कलाकृती आहे, ती कलाकृती आहे, त्याचा आस्वाद घ्या, आनंद घ्या. तुम्हाला त्यातनं काय मिळतं ते बघा आणि पुढे वा, संपला विषय. सो काही वाईट आणि असं काही नसतं, सगळं उत्तम असतं. आणि मी कॅटेगराईज तर अजिबात कुठल्याही गोष्टीला करत नाही की हा म्हणजे ह्या ए दर्जाचा नट आहे, हा म्हणजे सी दर्जाचा नट आहे, असा दर्जा वगैरे काही नसतो. प्रत्येकाच्या आतमध्ये एक बारूद असतो. तो बारूद जितका असतो तेवढा तो फुटतो. त्यामुळे आपल्यातला बारूद आपण शोधण्याचा प्रयत्न करायचा. कितना आहे अगर उसमें त्याच्यात भर टाकायची आहे तर ती भर टाका आणि त्या पद्धतीने दरवेळेला वाट लावा, तो फुटणार डेफिनेटली. आणि आता अगदी शेवटचा प्रश्न की इतक्या वर्षांच्या प्रवासाने माणूस म्हणून काय मिळालं? माणूस म्हणून मला खूप छान हळवे पण मिळालं यार, ते मला जपायचं आहे माझं. वा. मला ते कधीच संपवायचं नाही आहे. कारण ना मधुराने काय आहे, मी बघतो खूप सगळं शुष्क होत चाललं आहे आणि त्याचा मला खूप त्रास होतो. तू म्हणशील की का तुम्ही इतके एनर्जेटिक असता? म्हणजे आमच्या सेटवर पण त्या दिवशी कोणीतरी ते काय बुमरँग असतं ना, तेच आहे, एक गोष्ट परत काहीतरी होते, ते ॲप तुमच्या ह्याच्यामध्ये असतं ते. हां म्हणजे आलं लक्षात. तर मी आपलं सेटवरती गेलो, चलो चलो ए चलो चलो रेडी रेडी.
असं म्हणून मी आपलं करत होतो. तर तिने तेवढ्यात ते शूट केलं आणि सगळीकडे पाठवलं, आमची एनर्जी हीच आहे असं म्हणून. दिस इज गुड ना. जर मी माझी एनर्जी ह्या अशा पद्धतीने वाटू शकत असेल, शेअर करू शकत असेल आणि त्यांनाही त्यातनं काही मिळत असेल, दॅट इज गुड. मला तेच म्हणायचं की ना, असं ना खूप अलिप्त काही असायला नाही पाहिजे. आज हे नाटक करताना तुला खरं सांगतो, मला इतका आनंद होतो, सोयरे सकळ, की आपण सगळेच एकमेकांच्या नात्यातले असतो. हा मेसेज लोकांना देताना मला इतकं भरून येतं, मला इतकं बरं वाटतं की खरंच तू माझ्या आईच्या पोटी जन्म घेतलेला नाहीस, तरीसुद्धा तू आणि मी नात्यातला आहेस. प्रेक्षक आणि रंगकर्मींचं नातं आहे म्हणून तू इथे आहेस, नाही तर तिथे तुम्ही नसतात तर आम्ही कोण आहोत? काहीच नाही ना. तर हे नातं आपल्याला जपता आलं पाहिजे. आणि जर आपण आपल्यातलं हळवेपण जर टिकवून ठेवलं तरच ही नाती अशीच अबाधित राहणार आहेत. अदरवाईज सगळे आपापल्या बेटावरती एकटे उरतील. ते नको आहे चित्र, ते अजिबात नको आहे. आज मला एकच मुलगा आहे ना, मला खूप काय वेळेला असं वाटतं, मी पल्लूला म्हणतो, पल्लू म्हणजे ऐश्वर्याला म्हणतो, अरे साला आपण कोणीच नसणार त्यावेळेला, हा एकटाच असणार यार, आपण सगळेच मोठे होते याच्यापेक्षा. याचे मित्र एवढं कोण नसेल, चुलत भाऊ बाबू कोणीच नसेल. सो ते खूप भीतीदायक आहे. सो म्हणून ज्या क्षणाला आहात तुम्ही, त्यांनी सगळ्यांना असं खूप छान जवळ करा, जवळ राहा कायम मनाने एकमेकांच्या, आणि खूप आनंद घ्या जगण्याचा. आणि तुमच्यातला ओलावा जपा. तो ना अदरवाईज सगळंच ह्याच्यावरती आहे, ते कुठल्याही क्षणाला नाहीसं होणार आहे, ते कशाला. आणि बघा ना, तुम्ही खूप छान बोललात ना एकमेकांशी, किती बरं वाटतं. आणि ती भावना जी आहे ना, ती प्रॉलॉंगिंग, तुम्हाला बरं वाटण्याची, ती खूप जास्त काळ टिकते, नाही का. तुम्हाला ओके काय आहे, इतकं छान सगळं वाटतं मस्तपैकी. त्याच्यासाठीच तर आपण असतो ना. कशाला उगाचच वाईट गोष्टींचं आपलं करायचं नको. सगळं चांगलं, उत्तम, हे चांगले सगळे चांगले उत्तम आहे, मस्त. त्यांनी चेहरा जरी असा केला तरी काय झालं, काय प्रॉब्लेम, ओके, नो प्रॉब्लेम. कुठलाही प्रॉब्लेम नाही, सगळ्यावरती सोल्युशन्स आहेत. एखादा प्रॉब्लेममध्ये समजून आलं, यार काय असं काय झालं, अरे नाही ते असं होत नाही आहे. होत नाही का होणार नाही, म्हणजे मी तर नेहमी असं म्हणतो ना की उद्या पंतप्रधान मोदीच हे करू शकतात, कर मग त्यांना फोन, नाही म्हणतील, हकलतील, काय प्रॉब्लेम आहे. पण मी प्रयत्न केला, ह्याचं तरी तुला काहीतरी हे मिळेल. सो करा जे तुमच्या मनात, आणि बी इम्पल्सिव्ह. तुम्हाला ज्या क्षणाला जे करावं असं वाटेल त्या क्षणाला ते करा म्हणजे कराच. आत्ता मला एक क्षणाला थोडंसं जस्ट मिनिट, उठा, काय त्यांनी काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला जे वाटतंय ना ते त्या क्षणाला करा. काही वेळेला आपण चौकटीत त्या बसत नाहीत काही गोष्टी, म्हणून आपण करत नाही, पण त्या करा. अशा पद्धतीनेच आपण जी एक चौकट झालेली असते ती थोडंसं मोडून वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. तर ते बी इम्पल्सिव्ह, उत्स्फूर्तपणे जगा. ज्याचा आनंद तुम्हाला घ्यायचा आहे तो मनमुराद घ्या आणि तो आनंद लुटा. स्वतःजवळ ठेवू नका, शेअर करा. दॅट्स ऑल. वा, काही बोलायचं नाही मला. थँक्यू थँक्यू सो मच. थँक्यू. नांदीनंतर पडदा उघडला तेव्हा मी तुडुंब भरलेला होतो. हजारो रंगीबेरंगी शब्दांनी, शरीरभर रोरावणाऱ्या असंख्य आविर्भावांनी, भीतींनी, आशांनी, अपेक्षांनी. पण आता भरतवाक्य संपल्यावर सर्व प्रेक्षालय रिक्त झालं आहे आणि संहितेत नसलेल्या प्रयाणाची तयारी करीत मी उभा आहे. रंगमंचावर मी एकटा, समोरच्या प्रेक्षालयाप्रमाणेच संपूर्ण रिकामा. पण अजूनही मी उच्चारलेले काही शब्द प्रेक्षालयातील धूसर मंद प्रकाशात हवेवर पिंजारलेल्या कापसाप्रमाणे तरंगत आहेत. माझे काही आविर्भाव रिकाम्या खुर्च्यांच्या हातांना बिलगून बसले आहेत. मी निर्माण केलेले हर्ष विमर्शाचे क्षण पावसाने फांद्यांवर ठेवलेल्या थेंबांसारखे भिंतीच्या कोपऱ्यावर थरथरत आहेत. अजूनही एक दिलासा माझ्या रितेपणाला.
नाटक संपल्याची खंत ती तर आहेच. नाटक नव्हे, 3 तासांचे एक अर्करूप अस्तित्व संपले आहे. पण संपले आहे ते केवळ इथे माझ्याजवळ. माझ्या त्या अस्तित्वाच्या कणिका घेऊन हजारो प्रेक्षक घरी गेले आहेत. मी एक होतो तो अंशांशाने हजारोंच्या जीवनात, कदाचित स्मरणातही वाटला गेलो आहे.